वारंवार सर्दीचा त्रास होत असेल आणि त्यासाठी तुम्ही सेट्रिजिनच्या गोळ्या खाऊन थकले असाल आणि तुम्ही परमनंट सोल्युशन शोधत असाल तर त्याचं सोल्युशन तुम्हाला मिळेल आयुर्वेदामध्ये. सायनुसायटिस म्हणजेच वारंवार सर्दीचा त्रास जर होत असेल तर यासाठी सगळ्यात प्रभावी, उत्तम आणि असं औषध म्हणजे पंचकर्मातील नस्यकर्म. नाकामध्ये आपल्याला काही कॉम्बिनेशनचे द्रव्य आपल्याला टाकायचे असतात नस्याच्या माध्यमाने आणि त्यातून आपले सायनोसायटिस पूर्णपणे क्लिअर होते आणि आपली सर्दीचा त्रास पूर्णपणे बरा होतो. आणि यासाठी लागणारं कॉम्बिनेशन जे आहे यामध्ये प्रामुख्याने आपल्याला पाहिजे आल्याचा रस, तुळशीचा रस आणि गुळ. ह्या कॉम्बिनेशनचं योग्य प्रमाणात तयार केलेलं वैद्यांच्या माध्यमातून दिलेलं नस्य सायनोसायटिसमध्ये खूप छान. तुम्हाला जर असेच इन्फॉर्मेटिव्ह शॉर्ट्स व्हिडिओ बघायला आवडत असतील तर माझ्या फेसबुक पेजला लाईक आणि शेअर करा आणि तुम्ही जर हा व्हिडिओ यूट्यूबवर बघत असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. बेल बटन दाबायला विसरू नका.